गुड मॉर्निंग स्टुडंट. आजचा आपला टॉपिक आहे डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट. रिकॉल दॅट फ्रीजिंग पॉईंट ऑफ अ लिक्विड इज द टेम्परेचर ॲट विच लिक्विड अँड सॉलिड आर इन इक्विलिब्रियम अँड द टू फेजेस हॅव द सेम वेपर प्रेशर. नेमका फ्रीजिंग पॉईंट म्हणजे काय हे तुम्हाला आधी इथे लक्षात घ्यायचं आहे. फ्रीजिंग पॉईंट म्हणजेच ज्यावेळेला लिक्विड आणि सॉलिड हे एका इक्विलिब्रियममध्ये असतात, म्हणजेच त्या दोघांचंही वेपर प्रेशर एका वेळी सेम असतं, तो टेम्परेचरचा पॉईंट म्हणजेच आपला फ्रीजिंग पॉईंट असतो. सो द जनरल एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन, नेमकं आपल्याला आज या प्रॉपर्टीबद्दलची तिसरी आपण कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आज स्टडी करतो आहे, ती आहे तुमची डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट. सो जनरली तुम्हाला इथे नेमकं काय बघायचं आहे ते इथे सांगितलेलं आहे पुढच्या पॅरेग्राफमध्ये. द जनरल एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन इज दॅट द फ्रीजिंग पॉईंट ऑफ अ सॉल्व्हंट इज लोवर्ड बाय डिझॉल्विंग अ नॉन व्होलाटाईल सोल्यूट इनटू इट. Thus, freezing point of a solution containing a non-volatile solute is lower than that of pure solvent. ज्या वेळेला एखाद्या सॉल्व्हंटमध्ये आपण नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करतो त्यावेळेला द फ्रीजिंग पॉईंट ऑफ अ सोल्युशन कंटेनिंग नॉन व्होलाटाईल सोल्यूट इज लोअर दॅन दॅट ऑफ प्युअर सॉल्व्हंट. म्हणजे मेन प्युअर सॉल्व्हंटच्या फ्रीजिंग पॉईंटपेक्षा नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड केलेल्या सॉल्व्हंटचाच म्हणजे सोल्युशनचा फ्रीजिंग पॉईंट हा तुम्हाला कमी झालेला दिसेल. हे नेमकं आहे किंवा ही प्रॉपर्टी आज आपल्याला स्टडी करायची आहे डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट. हे नेमकं आता कशामुळे होतं की नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड केल्यानंतर फ्रीजिंग पॉईंट डिप्रेस झालेला दिसतो, म्हणजेच कमी झालेला दिसतो. हे नेमकं कशामुळे होतं, का होतं, हे डिटेल आता आपण स्टडी करणार आहोत. ते आता आपण बघूया. इफ TF0 is the freezing point of pure solvent and TF that of solution in which non-volatile solute is dissolved, the TF0 is always greater than TF. The difference between the freezing point of pure solvent and that of solution is the depression in freezing point. म्हणजेच इथे आपण TF0 हा सिम्बॉल घेतलेला आहे फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्व्हंटसाठी आणि TF हा सिम्बॉल घेतलेला आहे आपण सोल्युशनच्या फ्रीजिंग पॉईंटसाठी. आता या दोघांमधला जो डिफरन्स असेल इथे त्यांनी सांगितलं आहे की TF0 हा नेहमी टेम्परेचर तुम्हाला जास्त मिळेल फ्रीजिंग पॉईंट दॅन दॅट ऑफ TF. सो या दोघांमधला जो डिफरन्स असेल त्या डिफरन्सलाच आपण म्हणणार आहोत डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट. दस यावरून तुम्हाला हे मॅथमॅटिकली कसं लिहिता येईल. सो डेल TF इज इक्वल्स टू डेल रिप्रेझेंट द चेंज. सो चेंज इन TF दॅट इज चेंज इन फ्रीजिंग पॉईंट म्हणजेच डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट इज इक्वल्स टू TF0 मायनस TF. इक्वेशन नंबर 2.16 इथे तुम्हाला मिळालं. सो हे इक्वेशन झालं तुमचं डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंटचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन. नाऊ 2.9.1 नंबरचा आता पुढे तुम्हाला सब टॉपिक इथे आहे फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन ॲज अ कॉन्सिक्वेन्स ऑफ वेपर प्रेशर लोवरिंग. म्हणजेच डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीला तुम्हाला आता वेपर प्रेशर लोवरिंगशी म्हणजे आपल्या पहिल्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीशी कंपेअर करायचं आहे. ते कंपॅरिझन पुढे तुम्हाला दिलेलं आहे. द इफेक्ट ऑफ डिझॉल्युशन ऑफ अ नॉन व्होलाटाईल सोल्यूट म्हणजे ज्या वेळेला तुम्ही एखाद्या सॉल्व्हंटमध्ये नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करता त्याचा जो इफेक्ट आहे फ्रीजिंग पॉईंटवर कसा पडतो ऑन फ्रीजिंग पॉईंट ऑन सॉल्व्हंट कॅन बी अंडरस्टूड इन टर्म्स ऑफ दी वेपर प्रेशर लोवरिंग. म्हणजेच ज्या वेळेला तुम्ही एखाद्या सॉल्व्हंटमध्ये नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करता तर त्याच्या फ्रीजिंग पॉईंटवर पडणारा जो काही फरक आहे तो तुम्हाला वेपर प्रेशर लोवरिंगशी कंपॅरिझन करून समजावून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला पुढे ही फिगर प्रोव्हाइड केलेली आहे. ही फिगर आहे ग्राफची ज्यामध्ये व्हेरिएशन ऑफ वेपर प्रेशर विथ टेम्परेचर ऑफ प्युअर सॉल्व्हंट, सॉलिड सॉल्व्हंट अँड सोल्युशन या तिघांचा ग्राफिकल इमेज इथे तुम्हाला या डायग्राममध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला फ्रीजिंग पॉईंट ऑब्झर्व करताना सॉलिड सॉल्व्हंट, लिक्विड सॉल्व्हंट आणि सोल्युशन तर तुम्ही डिरेक्टली सॉलिड सॉल्व्हंटमध्ये नॉन व्होलाटाईल सोल्यूट मिक्स करून सोल्युशन तयार करू शकत नाही. सो तुम्हाला सॉलिड सॉल्व्हंटचा सुद्धा फ्रीजिंग पॉईंट बघायचा आहे इथे, लिक्विड सॉल्व्हंटचा सुद्धा रेशो तिथे बघायला मिळेल आणि नंतर सोल्युशनचा. म्हणजेच काय तुमचं जे सॉल्व्हंट आहे प्युअर सॉल्व्हंट ते अगोदर लिक्विड स्टेटमध्ये आहे, त्यामध्ये तुम्ही त्याच सॉल्व्हंटला फ्रीज करताय प्लस त्याच लिक्विड सॉल्व्हंटमध्ये नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲडसुद्धा करताय आणि मग ते दोन मिळालेल्या पॉईंटचा तुम्ही तिथे इंटरसेक्शन पॉईंट टेम्परेचरच्या एक्स ॲक्सिसवर घेऊन T0 आणि T हे दोन टेम्परेचर मिळवलेले आहेत. अशा पद्धतीचा हा ग्राफ आहे. इथे AB
लाईन आहे, CD लाईन आहे आणि EF लाईन आहे. प्रत्येकी ह्या लाईन्स कशाच्या आहे आणि त्या काय इंडिकेट करतात ते पुढे तुम्हाला खाली एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. डायग्राम बघता बघता तुम्हाला ते एक्सप्लेनेशन आता समजावून घ्यायचं आहे. कन्सिडर द व्हेपर प्रेशर टेम्परेचर डायग्राम ॲज शोन इन द फिगर 2.7. ती जी व्हेपर प्रेशर डायग्राम टेम्परेचरची आपण आत्ताच बघितली ती तुम्हाला कन्सिडर करायची आहे. त्या डायग्राममध्ये 3 कर्व्ज आहेत. द डायग्राम कन्सिस्ट ऑफ 3 कर्व्ज. AB इज द व्हेपर प्रेशर कर्व ऑफ सॉलिड सॉल्व्हंट. आपण अगोदरच बघितलं AB हा व्हेपर प्रेशर कर्व आहे सॉलिड सॉल्व्हंटचा. व्हाईल CD इज द व्हेपर प्रेशर कर्व ऑफ लिक्विड सॉल्व्हंट. And EF is the vapor pressure curve of solution that always lies below the pure solvent. जो सोल्युशनचा कर्व आहे तो तुम्हाला सॉल्व्हंटच्या नेहमी खाली मिळतो. तो तिथे तुम्हाला खालीच दिसतो आहे डायग्राममध्ये, ज्याचं नाव आहे EF. इट इज इम्पॉर्टंट टू नोट दॅट द सोल्यूट डज नॉट डिझॉल्व इन द सॉलिड सॉल्व्हंट. तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की जो तुमचा सोल्यूट पार्टिकल आहे तो सॉलिड सॉल्व्हंटमध्ये मिक्स होणार नाही. सो तुम्हाला तो लिक्विड सॉल्व्हंटमध्येच मिक्स करावा लागेल. म्हणूनच इथे 3 कर्व आपल्याला बघायचे आहेत. द कर्व्स AB अँड CD इंटरसेक्ट ॲट पॉईंट B. AB आणि CD दोन्ही B पॉईंटलाच तिथे इंटरसेक्ट करतात. सो व्हेअर सॉलिड अँड लिक्विड फेजेस ऑफ प्युअर सॉल्व्हंट आर इन इक्विलिब्रियम. त्यावरून तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की सॉलिड आणि लिक्विड ह्या दोन्ही स्टेट इथे इक्विलिब्रियममध्ये आहेत. द 2 फेजेस हॅव द सेम व्हेपर प्रेशर ॲट B. बीच्या ठिकाणी जिथे B पॉईंट आहे त्या ठिकाणी दोन्ही फेजेसचं व्हेपर प्रेशर सेम आहे ॲट दी सेम पॉईंट. सो द टेम्परेचर करस्पॉन्डिंग टू द B. सो Bला करस्पॉन्ड करणारं जे टेम्परेचर आहे त्यावरून तुम्ही एक इंटरसेक्शन ड्रॉ केलं खाली एक्स ॲक्सिसवर आणि तुम्हाला टेम्परेचर मिळाला प्युअर सॉल्व्हंटचा फ्रीजिंग पॉईंट मिळाला TF0. यावरून तुम्हाला कळलं की ज्या वेळेला सॉलिड आणि लिक्विड हे दोन्ही एकाच इक्विलिब्रियम स्टेटमध्ये आहे तो टेम्परेचरचा पॉईंट म्हणजेच तुमचा फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्व्हंट आहे. त्यावरून तुम्ही हा पॉईंट मिळवताय. सिमिलरली ॲट पॉईंट E, the point of intersection of EF and AB, the solid solvent and solution are in the equilibrium. EF आणि ABच्या ठिकाणी E पॉईंटच्या ठिकाणी हे दोघंही जण एका इक्विलिब्रियममध्ये आहेत. सो दे हॅव द सेम व्हेपर प्रेशर ॲट पॉईंट E. सो द टेम्परेचर करस्पॉन्डिंग टू द E इज द फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन TF. तर जो ईचा जो इंटरसेक्शन पॉईंट तुम्हाला टेम्परेचर कर्ववर एक्स ॲक्सिसवर मिळालेला आहे तो आहे तुमचा TF, दॅट इज फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन. सो इट इज क्लिअर फ्रॉम द फिगर दॅट फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन TF इज लोअर दॅन दॅट ऑफ प्युअर सॉल्व्हंट TF0. सो तुम्हाला लक्षात येईल फिगरवरून की TF0पेक्षा TF हे टेम्परेचर लोअर आहे. म्हणजेच सोल्युशनचं जे फ्रीजिंग पॉईंट आहे ते टेम्परेचर कमी आहे दॅन दॅट ऑफ दी सॉल्व्हंट. सो इट इज ऑब्वियस बिकॉज द व्हेपर प्रेशर कर्व ऑफ सोल्युशन लाईज बिलो दॅट ऑफ दी सॉल्व्हंट. तो तुम्हाला सॉल्व्हंटच्या खाली मिळालेल्या सोल्युशनच्या कर्ववरून पहिलेच लक्षात असायला हवं की जर तुम्हाला सॉल्व्हंटचा कर्वपेक्षा सोल्युशनचा कर्व हा त्याच्या खाली मिळतो आहे त्यावरूनच त्याचं टेम्परेचर कमी येणार आहे. हे इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. व्हाय फ्रीजिंग पॉईंट ऑफ सॉल्व्हंट इज लोवर्ड बाय डिझॉल्विंग अ नॉन व्होलाटाईल सोल्यूट इन टू इट. मग हे असं का झालं की ज्या वेळेला तुम्ही नॉन व्होलाटाईल सोल्यूट त्यामध्ये ॲड केलं त्यावेळेला त्याचा फ्रीजिंग पॉईंट हा कमी झाला, लोअर झाला, डिप्रेस झाला. तर असं का झालं याचं रिझन पुढे तुम्हाला दिलेलं आहे, जो की हा फार महत्त्वाचा टॉपिक आहे इन पॉईंट ऑफ व्ह्यू टू द एक्झाम. सो एक्झामच्या दृष्टिकोनातून हे तुम्हाला चांगलं लक्षात ठेवायचं आहे. ॲट दी फ्रीजिंग पॉईंट ऑफ अ प्युअर लिक्विड द अट्रॅक्टिव्ह फोर्सेस अमॉंग दी मॉलिक्युल्स आर लार्ज. जिथे तुमचा प्युअर लिक्विडचा फ्रीजिंग पॉईंट असतो किंवा जे टेम्परेचर असतं त्या ठिकाणी त्या सॉल्व्हंट मॉलिक्युलमधलं जे अट्रॅक्शन आहे ते अट्रॅक्टिव्ह फोर्सेस जे आहेत ते लार्ज असतात. सो इनफ टू कॉज दी चेंज फेज फ्रॉम लिक्विड टू सॉलिड. त्याला लिक्विडमधून सॉलिडमध्ये जाण्यासाठी बऱ्यापैकी टेम्परेचर लागतं. सो in a solution the solvent molecules are separated from each other because of the solute molecule. तेच जर तुम्ही सोल्युशनची कंडिशन नजरेसमोर घेतली तर त्यामध्ये तुमचा नॉन व्होलाटाईल सोल्यूट असल्या कारणाने सॉल्व्हंट मॉलिक्युलचं जे पार्टिकलचं अट्रॅक्शन आहे ते पार्टिकल सेपरेट झाल्यामुळे तिथे कमी झालेलं दिसेल. दस द सेपरेशन ऑफ सॉल्व्हंट मॉलिक्यूल इन द सोल्युशन इज मोर दॅन दॅट ऑफ प्युअर सॉल्व्हंट. सॉल्व्हंट मॉलिक्यूलपेक्षा सोल्युशनच्या मॉलिक्युल्सचं सॉल्व्हंटचं जे सेपरेशन आहे ते जास्त होईल.
due to that non-volatile solute. Hence, this results in the decreasing the attractive forces between the solvent molecule. Non-volatile solute मुळे मग solvent moleculeच्या attractive forces मध्ये decrease झालेला दिसेल. So consequently the temperature of the solution is lowered below the freezing point. त्यामुळे त्या टेम्परेचरचं जे सोल्युशनचं जे टेम्परेचर आहे ते तुम्हाला सॉल्व्हंटच्या फ्रीजिंग पॉईंटपेक्षा कमी झालेलं दिसेल ड्युरिंग दॅट फेज चेंज. अशा प्रकारे हे कारण आहे डिप्रेशन इन द फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन ड्यू टू दॅट ऑफ सॉल्व्हंटच्या मागे. सो आता नेक्स्ट तुम्हाला टॉपिक दिलेला आहे फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट, की फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशनचं कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूटशी काय रिलेशन आहे ते आपल्याला इथे बघायचं आहे. जसं आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही एलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंटमध्ये सुद्धा एलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंटचं आणि मोलॅलिटीचं रिलेशन डिराईव्ह केलं होतं, सेम तेच रिलेशन इथे तुम्हाला डिराईव्ह करायचं आहे. काहीही फरक नाही आहे, दोन्ही डेरिव्हेशन एकदम सेम आहेत. फक्त तिथे तुम्ही बॉइलिंग पॉईंटचे सिम्बॉल वापरले होते, इथे तुम्हाला फ्रीजिंग पॉईंटचे सिम्बॉल वापरायचे आहे. बाकी स्टेप्स एकदम सेम आहेत. ॲज व्हेरीफाईड एक्सपेरिमेंटली फॉर अ डायल्यूट सोल्युशन द फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन ΔTF इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मोलॅलिटी ऑफ सोल्युशन. ΔTF म्हणजेच डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट हे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे मोलॅलिटीशी म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूटशी. दस ΔTF इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू M असं आपण मॅथमॅटिकली लिहून घेऊ शकतो. मग डायरेक्टली प्रोपोर्शनलची साईन काढण्यासाठी आपल्याला तिथे इक्वल टू पुट करावं लागेल. इक्वल टू पुट करायचं म्हणजे तिथे एक प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट तिथे तुम्हाला ठेवावा लागेल, जो की आपण ठेवतो आहे KF. सो तुमचं इक्वेशन होऊन जाईल ΔTF इज इक्वल टू KF इंटू M, दॅट इज मोलॅलिटी, इक्वेशन नंबर 2.17. द प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट KF इज ऑल्सो कॉल्ड ॲज फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन कॉन्स्टंट. याच प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंटला तुम्ही फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन कॉन्स्टंट असं म्हणू शकता किंवा क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट असंही म्हणू शकता. इफ M इज इक्वल टू 1, जर मोलॅलिटी 1 असेल, एखाद्या तुमच्या कॉन्सन्ट्रेशन 1 असेल तुमच्या सोल्यूटचं त्या ठिकाणी सॉल्व्हंटमध्ये, देन ΔTF इज इक्वल टू KF. कारण Mची व्हॅल्यू तिथे 1 होऊन जाईल तर फक्त KF उरेल. सो द क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट डज इज द डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट प्रोड्यूस बाय 1 मोलार सोल्युशन. म्हणजे जर 1 मोलार सोल्युशन तुमचं असेल देन ΔTF इज इक्वल टू KF म्हणजे डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट इज इक्वल टू क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट असं आपल्याला म्हणता येईल. आता इथे तुम्हाला युनिट डिराईव्ह करून दिलेले आहेत. ΔTF अपॉन KF इज इक्वल टू, समजा KFचं युनिट तुम्हाला डिराईव्ह करायचं असेल, आपल्याला दोन गोष्टींची युनिट माहिती आहे. तिथे डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट आपण टेम्परेचर मोजतो आहे दोघांचं, म्हणजे त्याचं युनिट राहणार आहे केल्विन किंवा डिग्री सेल्सिअस. आणि मोलॅलिटीचं युनिट आपल्याला माहिती आहे मोल इंटू किलोग्राम इनव्हर्स. सो या दोघांची युनिट माहीत असल्यामुळे आपण इक्वेशन थोडंसं रिअरेंज केलं. KF इज इक्वल टू ΔTF अपॉन M असं लिहून घेतलं. मग ΔTFची युनिट न्यूमरेटरला लिहिणार आपण केल्विन किंवा डिग्री सेल्सिअस, आणि खाली मोलॅलिटीचं युनिट आपण लिहून घेतलं मोल इंटू किलोग्राम इनव्हर्स. सो याचं युनिट आता दोन प्रकारे लिहिता येईल आपल्याला. KFचं क्रायोस्कोपिक कॉन्स्टंटचे पहिलं युनिट राहील केल्विन इंटू किलोग्राम मोल इनव्हर्स किंवा डिग्री सेल्सिअस किलोग्राम मोल इनव्हर्स. दोन प्रकारचे ज्या युनिटच्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला समजा टेम्परेचर केल्विनमध्ये दिलं असेल तर केल्विनवाला युनिट लावावं लागेल, आणि डिग्री सेल्सिअसवाला दिलेलं असेल तर डिग्री सेल्सिअसवाला युनिट इथे यूज करावं लागेल. नेक्स्ट आहे आता मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन. फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन या आपल्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीपासून किंवा त्याच्या फॉर्म्युल्यांमधून मोलार मास ऑफ सोल्यूट कसं डिराईव्ह करायचं त्यासाठीचं डेरिव्हेशन आता आपल्याला पुढे दिलेलं आहे, जे की एक्झॅक्टली सेम आहे मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम एलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंटच्या इक्वेशनला. सो त्यातल्या अर्ध्या स्टेप्स आपण इथे घेतलेल्याच नाही आहे, डायरेक्ट त्यातलंच इक्वेशन आपण इथे यूज करणार आहोत. सो रेफर इक्वेशन 2.17. आत्ताच लिहिलेलं आपण जे इक्वेशन आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूटशी रिलेट केलेलं डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंटचं इक्वेशन ते लिहून घेणार आहोत आपण. ΔTF इज इक्वल टू KF इंटू M. So next, the molarity M of the solution is given by in equation 2.14 as boiling point elevation मध्ये जे मोलॅलिटीचे इक्वेशन आपण डिराईव्ह करून घेतलं होतं, दॅट इज M इज इक्वल टू 1000 इंटू W2 अपॉन M2 इंटू W1. ते जसंच्या तसं इथे आपण लिहून घेतलं. ही Mची व्हॅल्यू जर तुम्ही आता 2.17 नंबरच्या इक्वेशनमध्ये पुट केली तर तुम्हाला नवीन इक्वेशन इथे मिळेल. ΔTF म्हणजेच डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट इज इक्वल्स टू
Kf, that is cryoscopic constant, multiplied by 1000 into W2. W2 means mass of solute upon molar mass of solute, that is M2 into W1, that is mass of solvent. हे तुम्हाला इथे इक्वेशन मिळालं. थोडक्यात एकत्र वाचायचं असेल तर त्याला आपल्याला असं म्हणावं लागेल, डेल टी एफ इज इक्वल टू KF इंटू 1000 इंटू W2 अपॉन M2 इंटू W1. आता आपल्याला सपोज M2 डिराईव्ह करायचं आहे, कारण आपलं इक्वेशन काय आहे, मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन. सो मोलार मास इक्वल टू इक्वेशन जर पाहिजे असेल, मोलार मास तुम्हाला जर लेफ्ट हँड साईडला पाहिजे असेल तर वरच्या इक्वेशनमधून मोलार मास ऑफ सोल्यूट म्हणजेच M2ला जर लेफ्ट हँड साईडला नेलं तर डेल TF, दॅट इज डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट, ही क्वांटिटी तुमची डिनॉमिनेटरला राईट हँड साईडला येऊन जाईल आणि नवीन इक्वेशन तुम्हाला मिळालं. हेन्स M2 इज इक्वल टू 1000 इंटू KF इंटू W2 अपॉन डेल TF इंटू W1. यावरचं एक सॉल्व न्यूमेरिकल तुम्हाला बुकमध्ये खालीच दिलेलं आहे, ते एकदा सॉल्व करून बघायचं आहे. त्यावरचे सेम न्यूमेरिकल एक्सरसाइजमध्ये सुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला सॉल्व करून बघायचे आहेत. जर तुम्हाला ह्या सगळ्या क्वांटिटीज माहिती असल्या चारही, तर तुम्ही इझिली गिव्हन असेल तर तुम्हाला इझिली मोलार मास ऑफ सोल्यूट या फॉर्म्युलावरून डिराईव्ह करता येऊ शकतं. इथे तुमचा तिसरा कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीचा जो टॉपिक होता, दॅट इज डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट, कंप्लीट झाला. आता एकच आपली प्रॉपर्टी बाकी आहे, जी आहे ऑस्मॉटिक प्रेशर. सो आजच्या व्हिडिओचं तुमचं होमवर्क, आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर जे होमवर्क तुम्हाला करायचं आहे ते असं आहे. क्वेश्चन नंबर 1, डिफाईन फ्रीजिंग पॉईंट. क्वेश्चन नंबर 2, डिफाईन डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट अँड डिराईव्ह इट्स मॅथमॅटिकल इक्वेशन. क्वेश्चन नंबर 3, derive the relationship between depression in freezing point and concentration of the solute. Question number 4, how to calculate the molar mass of solute from freezing point depression, derive the mathematical derivation for it. हे तुमचे 4 क्वेश्चन तुम्हाला होमवर्क म्हणून आहेत. हे 4ही क्वेश्चनचे ॲन्सर तुमच्या बुकमध्ये लिहून मला पाठवायचे आहेत.